शॉपीची खास दिवाळी ऑफर। दिवाळीच्या मुहूर्तावर मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू, कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलवर आकर्षक डिस्काउंट। शून्य व्याजदराच्या फायनान्सवर मोबाईल खरेदी केल्यास 2499 ब्लूटूथ मोफत। आमचा पत्ता विठ्ठल मंदिराखालील जैन मंदिराजवळ उभी पेठ विठा। विटा नगरपालिका आणि बाजार समिती बनली पदांची होलसेल दुकानं। विटा नगरपालिका आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पदांची होलसेल दुकानं बनली आहेत। या दोन्ही ठिकाणी वळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना होलसेलमध्ये पदं वाटली जाताना दिसत आहे। विटा नगरपालिकेने अवघ्या 4.5 वर्षात तब्बल 8 उपनगराध्यक्ष नेमले आहेत, तर विटा कृषी उत्पन्न बाजार समितीचे आतापर्यंत 6 सभापती नेमून झाले आहेत। विटा पालिकेच्या उपनगराध्यक्ष पदावर संधी मिळालेल्या काही उमेदवारांना 2-3 महिन्यांचा कालावधी मिळाला। किरण ताळेकर, प्रतिभा चौथे, संजय ताळेकर, अजित गायकवाड, दहावीर शितोळे, सारिका सपकाळ, रुपाली पाटील, आता सुभाष विंगारदेवे, असे 1-8 उपनगराध्यक्ष झाले। विटा कृषी उत्पन्न बाजार समितीने यावर कडीच केली आहे। त्यांनी काही सभापतींना 1-1.5 महिना अशी संधी दिली आहे। एका सभापतीचा कार्यकाळ तर 1 महिन्याचाही नाही। बाजार समितीने आनंदराव पाटील, चंद्रकांत चव्हाण, बापूराव शिंदे, राहुल साळुंके, आनंदा काशीनाथ माने, आता सुनील मेटकरी अशा 6 लोकांना सभापती पदाची हिरापत वाटली आहे। या संस्थांच्या सुरू असलेली ही पदांची संगीत खुर्ची नेमकी विकासासाठी आहे की कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यासाठी आहे की त्यांची टिंगल टवाळ यांनी कुचेष्टा करण्यासाठी आहे, असा प्रश्न या निमित्तानं पडल्याशिवाय राहत नाही। 1 महिना किंवा 2 महिना 15 दिवस सभापती पदावर राहिलेल्या माणसाने तिथे नेमका कशाचा उजेड पाडायचा, विकास कामं करायची की नावापुढे केवळ माझी सभापती, माझी उपनगराध्यक्ष अशा पाट्या लावायच्या? विटा नगरपालिका माजी आमदार सदाशिवराव पाटलांच्याकडे आहे आणि बाजार समितीवर अनिल बाबर यांचं प्राबल्य आहे। या दोन्ही संस्थांमध्ये कार्यकर्त्यांना पदे देऊन त्यांची टिंगल चालवली नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं पडतो। कार्यकर्त्यांना 6 महिन्यांसाठी, 2 महिन्यांसाठी, 3 महिन्यांसाठी संधी देणारे नेते स्वतःच्या मुलांना 5-5 वर्षाचा कार्यकाल कसा काय देतात? त्यांच्याकडच्या पदांनाही किरापती सारखे कार्यकर्त्यांच्या का वाटले जात नाही? वैभव पाटील 5 वर्ष नगराध्यक्ष होते, सुहास बाबर झेडपीत उपाध्यक्ष केल्यावर ते दुसऱ्या कुणाला संधी दिली जात नाही। पंचायत समितीत त्यांना पूर्ण वेळ संधी दिली जाते। त्यांच्या वाट्याचा कार्यकाळ असा किरापती सारखा वाटला जात नाही, हे कसं काय? 1.5-2 महिन्याचे सभापती आणि उपनगराध्यक्ष नेमका काय विकास करणार आहे, कसली कामे करणार आहेत? पदांची खिरापत वाटून त्यांचा सन्मान केला म्हणावे तर 1.5-2 महिन्यांच्या पदाला सन्मान तरी कसा म्हणावा, असे अनेक प्रश्न या निमित्तानं पडतात। आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे काम खूप चांगले आहे। सदर संस्थेची वार्षिक उलाढाल 1 कोटीच्या वर गेली आहे। विटाचे बाजार समिती 30 लाखाच्या पुढे जायला तयार नाही। माजी सभापती बाबासाहेब मुळीक यांच्या प्रभावी कामानंतर चंद्रकांत चव्हाण यांनीच काम केल्याचे दिसते। सध्या दिसतात ते गोळे शॉपिंग सेंटर बाबासाहेब मुळीक यांनी बांधलेले आहे। ते काही दिवसांपूर्वी सभापती पदावरून पायउतार झालेल्या चंद्रकांत चव्हाण यांनी भाजी मंडई शेड बांधले या दोघांची कामे वगळता तिथे काहीच भरीव काम झाल्याचं दिसत नाही। कार्यकर्त्यांना तुकडे फेकल्यासारखी पदं फेकून त्यांची सोय करण्याची मानसिकता असेल तर तिथे काय दिवे लागणार आहेत, असा प्रश्न या निमित्तानं पडल्याशिवाय राहत नाही।